रवी नाईक हे काँग्रेस पक्षाचे होते. अनेक वर्ष मुख्यमंत्रीसुद्धा काँग्रेस पक्षाच्या पार्टीच्या आधारावरच मुख्यमंत्री झालेत. पौंड्याची जनता ही काँग्रेस विचाराची आहेत की 22 जर रिझल्ट पाहिला तर एवढे काही फार रवी नाईकांना मतदान त्या ठिकाणी झालं नव्हतं. परंतु शेवटी काँग्रेस कल्चर त्या मतदारसंघामध्ये आहेत आणि रवी नाईकांचं व्यक्तिमत्व आणि त्यांच्या पाठीमागे उभी राहिलेली काँग्रेस, त्यामुळे रवी नाईकांना त्या ठिकाणी सपोर्ट तशा पद्धतीनं मिळत राहिला. परंतु आता काँग्रेसच्या विचाराची जी मतं आहेत ती तर एकत्रपणे काँग्रेससोबत आहेत आणि त्यांचं आमच्या कॅन्डिडेटला, काँग्रेसच्या कॅन्डिडेटला निश्चितच त्याचा फायदा होईल. परंतु असं हे आहे की रवी नाईक होते ती मतं त्यांना जातील असं नाही आहे. त्याच्यामध्ये काँग्रेसला मांडणारी लोक आहेत. मी ज्यावेळेला त्यांच्या अंत्यविधीच्या याला मला गेलो होतो घरामध्ये, त्यावेळेला सगळे घरामध्ये काँग्रेसचे पोस्टर्स आणि सगळे फ्लॅग वगैरे सगळे काँग्रेसचे दिसत वर ठेवलेली, बांधून ते ठेवतात सगळेच काम झाल्यावर सगळे एक दिसत होतं. म्हणजे एवढं काँग्रेसच्या विचाराचेच रवी नाईक होते. परंतु ज्यावेळेला पक्ष म्हणून गेलेत, काही काही कारणं झाली असतील परंतु गेलेत, त्यावेळेला जनता अशा प्रकारे ट्रान्सफर होत नाही पूर्णपणे. त्यामुळे जनता ही काँग्रेसमध्ये त्या ठिकाणची काँग्रेस विचाराची जनता आहेत आणि ते काँग्रेस विचारासोबतच राहतील अशा प्रकारचा आम्हाला विश्वास आहे.